या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। पोलीस मुख्यालयापासून 4 किलोमीटर अंतरावर मोठा जुगार अड्डा असल्याचा गंभीर आरोप परशुराम उपरकर यांनी केला आहे। वेंगुर्ला तालुक्यातील तुळस महसूल मंडळात आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे। जिल्ह्यातील अवैध वाळू व्यावसायिक व वाहतूकदारांचे धाबे दणाणले असून प्रशासन ॲक्शन मोडवरती दिसत आहे। नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत बोलू न देता सभा आटोपती घेण्यात आल्याचा आरोप जिल्हा परिषद सदस्य रुपेश पावसकर यांच्यासह विजय नाईक, संजय गावडे आणि गंगाराम सडवेलकर यांनी केला आहे। हजारो ग्रामस्थांची ताण भागविणाऱ्या पिंगुळी पाझर तलावाच्या परिसरात आता एका विकासकाकडून बांधकाम प्रस्तावित आहे, त्यामुळे भविष्यात सांडपाणी जाऊन या तलावाचं पाणी दूषित होण्याची शक्यता आहे, अशी भीती पिंगुळी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम सडवेलकर यांनी व्यक्त केली आहे। पुणे नगरपंचायतीनं शहराच्या स्मशानभूमीमध्ये भगवान शंकराची भव्य मूर्ती उभारून केवळ सौंदर्यीकरणाचा प्रयत्न केला नाही, तर एका अत्यंत संवेदनशील आणि आध्यात्मिक कार्यातून जनसामान्यांच्या मनाला उभारी देण्याचा एक प्रेरणादायी पायंडा पाडला आहे। वैभववाडी शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत आहेत, यावरून स्वीकृत नगरसेवक मनोज सावंत यांनी सत्ताधारी व प्रशासनावरती जोरदार हल्लाबोल केला आहे। देवगड तालुक्यातील वरेरी, राणेवाडी ते दाभोळे वरचीवाडीपर्यंतच्या रस्त्याची दुरवस्था झाली असून रस्त्यावरती जागोजागी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आहे। वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचा 50वा वर्धापन दिन आज उत्साहात व हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। शेतकरी कुटुंबातून आलेल्या महेंद्र अकॅडमीची विद्यार्थिनी व दया पालव हिनं मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती महाराष्ट्र पोलीस दलात स्थान मिळवत ठाणे ग्रामीण पोलीसपदी निवड मिळवली आहे। आंबोली येथील कमी दाबाच्या वीज समस्येचे निराकरण करण्यासाठी पंचायत समिती सदस्य मायकल डिसोजा यांनी केलेल्या पाठपुराव्यानंतर माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी पालकमंत्री नितेश राणे यांना पत्र पाठवलं असून जिल्हा नियोजन समितीमधून 10 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे। मालवण कुडा मतदारसंघातील औद्योगिक विकासाला गती देणारा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे। कुडा एमआयडीसी परिसरातील प्रमुख रस्त्यांच्या रुंदीकरण आणि बळकटीकरणासाठी तब्बल 27 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे। शैक्षणिक गुणवत्तेत नेहमीच अग्रेसर असणाऱ्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सावंतवाडी नंबर 4 आपल्या यशाची परंपरा कायम राखली आहे। आव्हानात्मक मानल्या जाणाऱ्या गणित प्रज्ञा परीक्षेसाठी या शाळेतील 5 विद्यार्थ्यांची निवड झाली असून शाळेच्या यशात मानाचा तुरा रोवला आहे। मालवण शहरात दरवर्षी पावसाळ्यात गटारं तुंबून रस्ते पाण्याखाली जाण्याचं चित्र यंदा बदलण्याची चिन्ह दिसू लागली आहेत। गेल्या 4 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीनंतर पालिकेत लोकप्रतिनिधींची सत्ता आल्यानंतर पावसाळापूर्व कामांना वेग आला आहे। माझगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या पोटनिवडणुकीचं बिगुल वाजलं असून यंदा राजकीय हालचालींना वेग आलाय। महायुतीच्या अधिकृत उमेदवार रंजना रवी कांसे यांच्या विजयासाठी महायुतीनं कंबर कसली असून माझगाववरती पुन्हा एकदा दिमाखात भगवा फडकणार असल्याचा ठाम विश्वास जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांनी व्यक्त केला आहे। मुंबईहून गोव्याच्या दिशेला जात असलेली एसटी बस कणकवली बसस्थानक येथे जाण्यासाठी सर्व्हिस रोडवरून उजवीकडे वळत असतानाच बसच्या मागील बाजूची पाठीमागे असलेल्या दुचाकीला धडक बसली। शनिवारी दुपारच्या सुमारास झालेल्या या अपघातात दुचाकी चक्क बसच्याच मागील चाकाखाली कोसळली, तर दुचाकी चालवत असलेला शालेय विद्यार्थी रस्त्यावरती फेकला गेल्यानं सुदैवानं बचावला। महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीकडून 3 महिने होऊन देखील रस्ते सुस्थितीत न केल्यानं नगरसेवक देव्या सुरेज यांनी आक्रमक पवित्रा घेत काम बंद पाडलं होतं। आधी रस्ते सुस्थितीत आणा, नंतरच पुढचं काम करा असा इशारा त्यांनी दिला होता। यानंतर आज सकाळपासून गॅस कंपनीकडून या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे। तराटा टेंबवाडी येथील रस्त्यावर असलेल्या झाडांची जांभळं पडून झालेल्या अपघातांची तात्काळ दखल घेत तराटा सरपंच प्रतीती कुबल यांनी रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करून घेतला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढत्या अवैध वाळू वाहतुकीच्या तक्रारींची गंभीर दखल घेत जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागानं समन्वय साधत व्यापक आणि नियोजित सर्जिकल स्ट्राईक राबवला। जिल्हाधिकाऱ्यांच्या स्पष्ट निर्देशानुसार विविध तालुक्यात तहसीलदारांनी संयुक्त पथक तयार करून अवैध वाळू वाहतुकीवरती एकाच वेळी अनेक ठिकाणी धडक कारवाई केली। माझगाव ग्रामपंचायतच्या थेट सरपंच पदासाठी दुरंगी निवडणूक होणार आहे। सरपंच पदासाठी रंजना रवींद्र कांसे, जयश्री दिनेश सावंत, श्रद्धा मुकुंद सावंत, सपना सतीश गावडे असे 4 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते। मालवणहून चौकीच्या दिशेने येणाऱ्या डंपरला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दुचाकीस्वार युवकाचा भीषण अपघात होऊन जागीच मृत्यू झाला। शिवसेना जिल्हाप्रमुख माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी सेना स्टाईलनं एमएनजीएलच्या अधिकाऱ्यांना हिसका दाखवला। सायंकाळनंतर देखील काम सुरू असल्यानं वाहतूक कोंडी निर्माण झाल्यानं परब प्रचंड आक्रमक झाले होते। सावंतवाडी तालुक्यातील वेर्ले सटवाडी रस्त्यावरती उभारण्यात आलेली मोरी पूर्ण होताच एका बाजूने खचल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे। पनवेलमधील पाडेघर नजीकच्या पळसपे JNPA राष्ट्रीय महामार्गावरील JWR या गोदामाला दुपारी आग लागली आहे। ही आग
अतिघातक व ज्वलनशील रसायनाच्या पिंपणा लागले असल्याचं बोललं जात आहे. पुण्यातील मुंडवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात अटकेत असलेल्या शीतल तेजवानीला जामीन मिळाला.